वेलकम ऑल. स्वागत आहे सगळ्यांचं द थर्ड पार्ट ऑफ दिस सेकंड पार्ट ऑफ दिस व्हॉट वी कॉल्ड लाइक द फोर्स अँड द टाइप ऑफ फोर्स. तर सेकंड पार्टमध्ये आपण बघत आहोत. याच्यामध्ये मागच्या सेशनमध्ये आपण बघितलं होतं की टाइप्स ऑफ द फोर्स मधले आपले 2-3 फोर्स आपण बघितलेले होते. द मस्क्युलर फोर्स, मेकॅनिकल फोर्स आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स आपण बघितला होता आणि त्यासोबतच व्हॉट इज द फोर्स ते सुद्धा आपण बघितलेलं अँड फोर्सचा सिग्निफिकन्स किंवा आपण बोलतो फोर्सचा यूज किती आहे, किती इम्पोर्टंटली फोर्सचा यूज आहे ते सुद्धा आपण बघितलेलं होते. आता आपण बघूया की व्हॉट वी हॅव द नेक्स्ट. तर बघा, द नेक्स्ट वी हॅव द ग्रॅव्हिटेशनल फोर्सेस ऑन द एम्प्टी सॅक इज लेस that is to say the weight is less. The gravitational force on the bigger sack is greater. In other words, the bag weighs more. The greater force must be applied to lift the greater weight. तर बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला एक सांगू शकतो. ह्याच्यामध्ये आपण एक गोष्ट काल बघितलं होतं बघा, ग्रॅव्हिटेशनल फोर्समध्ये आपण बोलताना एका चेंडूचा आपण एक्झाम्पल घेतला होता, की चेंडू जर आपण वरती ढगामध्ये किंवा वरती आपण फेकला, तर तो वरती स्लो जातो, परंतु खाली येताना तो अतिशय जलद गतीने येत असतो. आता त्याचप्रमाणे जर समजा त्याचप्रमाणे जर एखादी एखादी हलकी वस्तू बघा, हलकी वस्तू आपल्याला ओढायची असेल, हलकी वस्तू हलकी वस्तू जर आपल्याला किंवा हलकी सॅक जर आपल्याला उचलायची असेल, तर ती कशी असणार? इझिली आपल्याला उचलली जाणार. परंतु त्या जागी जर तिच्यामध्ये वजन खूप भरलेलं असेल, खूप वजन भरलं म्हणजे समजा 50 किलो वगैरे वजन किंवा 25 किलो वजन आपल्याला उचलायचं असेल, तर आपल्याला काय करावं लागेल? जास्त ताकदी लावावी लागेल, जास्त फोर्स आपल्याला लावावा लागेल. म्हणजे कसं? तर मला बोलायचं असं आहे, की ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा वजनानुसार असतो. म्हणजे बघा, जर वजन म्हणजे जर ते जर मास आपण बोलूया, जर मास एखाद्या वस्तूचा कमी असेल, तर त्याच्यावरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा कमी वर्क करतो. परंतु मास एखाद्याचा जास्त असेल, तर त्याच्यावरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा जास्त अप्लाय करत असतो. जास्त अप्लाय करत असतो. त्यामुळेच जेव्हा हलकी वस्तूला आपल्याला उचलायचं असेल, व्हेन वी वॉन्ट टू लिफ्ट दॅट low weighted object, low weighted object, that moment we need the less energy. But when it's come to the weighted object, we need the more energy. म्हणजेच काय, की बघा, यामुळेच काय होतं, यामुळेच एखादी गोष्ट अशी असते, की बघा, जेव्हा पण हलकी वस्तू आपल्याला उचलायची असेल, तेव्हा आपल्याला कमी ऊर्जा लावावी लागते. परंतु जेव्हा पण आपल्याला खूप जड वस्तू आपल्याला उचलायची असेल, तर आपल्याला जास्त ऊर्जा लावावी लागते. कारण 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 कमी वजनावरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा कमी असतो. कमी असतो म्हणजे काय बघा, असतो तो सगळ्यांवर सेम. असतो तो सगळ्यावरती. पण बघा, ह्याचं वजन किती आहे? फक्त 5 किलो आहे हां. समजा ह्याचा मास आहे फक्त 5 केजी. परंतु ह्याचं मास आहे 50 केजी. तर कोणतं जड असलं होईल? तर ह्याचा मास कोणाचा जास्त आहे? तर कोणामध्ये मास जास्त आहे? ह्याच्यामध्ये मास जास्त आहे का ह्याच्यामध्ये मास जास्त आहे? ॲक्चुअली 50 केजीमध्ये मास हा जास्त आहे. बरोबर ना? 50 केजमध्ये मास जास्त असल्या कारणाने त्याच्यावरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा जास्त वर्क करत असतो. त्याच कारणामुळे 50 किलो किंवा 50 किलो मासचा जर एक ऑब्जेक्ट असेल किंवा सॅक असेल, ते उचलायला आपल्याला जास्त पॉवर लावावी लागते दॅन दॅन की छोट्या 5 किलो वजनाचे सॅक उचलण्यासाठी. ठीक आहे? या. या. दिस वॉज द थिंग. Okay, sir. दिस वॉज द थिंग. तर आता आपण बघूया नेक्स्ट वाला. तर डू यू नो सेशन? तर बघा. To weight an object is the hung from the hook of the spring balance. The suspended object is pulled downward by the force of gravity. At the same time, the force of the tension in the spring continuously or constantly pulls that object upward. The object comes to the rest when the tension of the spring and the gravitational force on that object becomes equal. In this position, the scale on spring balance shows the gravitational force acting on the object, which is weight of the object. The gravitational force acting on the object is called as the weight of that object. तर बघा, वेट ऑफ दॅट ऑब्जेक्ट जसं प्रमाणे आपण बघितलं होतं, आपण काय बोललो होतो? 50 केजी आपण मास बोललो होतो. आपण वजन बोललो होतं का? नाही. आपण काय बोललो होतो? 50 केजी मास असं आपण म्हटलेलं होतं. तर 50 केजी मास हा शब्द मी का वापरला होता? कारण ते वजन कमी आहे का जास्त आहे ह्याच्यापेक्षा, कारण वजन हे आपण बेसिकली कोणाला बोलू शकतो? हाऊ वी कॅन कॉल द वेट? द वेट इज नथिंग बट द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्टिंग ऑन अन ऑब्जेक्ट इज कॉल्ड द वेट ऑफ दॅट ऑब्जेक्ट. म्हणजे वेट कशाला म्हणतात? की ग्रॅव्हिटेशनल फोर्स गुरुत्वाकर्षण बल ज्या वस्तूवरती जेवढं आहे त्याला आपण वजन असं
म्हणत असतो त्याला आपण वेट असं म्हणत असतो. आणि मास आणि मास 50 किलो, 1 किलो ते आपण ते म्हणत असतो त्याला आपण मास सुद्धा म्हणू शकतो, राइट? सो दिस इज द थिंग. तर यांनी बेसिकली आपल्याला एक एक्सपेरिमेंट दिलेला आहे. एक्सपेरिमेंट काय दिलेला आहे, की बघा जर एखादा चेंडू जर आपण स्प्रिंगवर मी स्प्रिंग इथं ड्रॉ करायचा प्रयत्न करतो. आय नो बरोबर येणार नाही. बट स्टिल मी ड्रॉ करण्याचा प्रयत्न करतो. तर बघा स्प्रिंगवर जर आपण ओके अशी खाली जाईल, अशी ती खाली जाईल, अशी ती खाली जाईल आणि ते स्प्रिंगच्या जागी अंडाकोंडा जास्त वाटतंय. ओके. तर स्प्रिंग असे स्प्रिंग येईल आणि स्प्रिंग बघा हा ही स्प्रिंग कुठे गेली? स्प्रिंग होती इकडे आपल्याला दाखवलेली. हां, तर बघा ही वाली स्प्रिंग. आता या स्प्रिंगमध्ये आपण बघतो बघा स्प्रिंग आपण दरवेळेस बघत असतो आपण जर त्याच्यावरती एखादी वस्तू ठेवली, तर ती वस्तू काय करते? पहिले खाली येते ग्रॅव्हिटेशनल फोर्स असल्या कारणाने. जर ती वजन बघा स्प्रिंग आपण बोलतो गाडी आपण बघितलं गाडीमध्ये पण शॉक असतात, ते स्प्रिंग असतात. ते काय करतात? तो वेटवरून येणारा झटका ॲब्झॉर्ब करत असतात. म्हणजे त्याचप्रमाणे बघा ही जी स्प्रिंग असते, स्प्रिंगवरती जर एखादी जड वस्तू ठेवली आपण, तर ती काय होते? थोडी कमी होते आणि नंतर म्हणजे दाबली जाते. स्प्रिंग बघा स्प्रिंग कशी होते? आपल्याला अशी दाबते आणि परत लांबवते, दाबते, परत लांबवते, दाबते, परत लांबवते. अशा प्रकारची स्प्रिंग होत असते. तर त्यांनी तोच एक्सपेरिमेंट सांगितलाय. जर आपण असा एक्सपेरिमेंट केला, म्हणजे जर स्प्रिंगवरती जर चेंडू वगैरे किंवा मोठी काही वजनाची वस्तू जर ठेवली, तर तो काय होतो? स्प्रिंग दाबला जातो. परंतु त्याच क्षणी स्प्रिंग हा ती वस्तू फेकायचा म्हणजे कारण स्प्रिंग कसा एक्सपांड होतो, बरोबर? तर तो तीच वस्तू अपवर्ड म्हणजे वरच्या डायरेक्शनमध्ये फेकायचा सुद्धा ट्राय करत असतो. परंतु त्यावेळेस पण जेव्हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि स्प्रिंग मधून अपोजिट फोर्स जो येतोय, तो ज्यावेळेस इक्वल होणार, त्यावेळेस तो स्प्रिंग स्टेबल होऊन जाणार. परंतु जर ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा जास्त असेल आणि स्प्रिंगचा फोर्स हा कमी असेल, म्हणजे निगेटिव्हमध्ये असेल, तर तो काय होणार? स्प्रिंग ही परिपूर्ण दाबली जाणार. परिपूर्ण दाबली जाणार. परंतु जर स्प्रिंगचं स्प्रिंगकडून येणारी ताकद ही जास्त असेल आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा कमी असेल, म्हणजे त्या वस्तूचं वजन कमी असेल, तर स्प्रिंग काय करणार? ती वस्तू फेकून देणार. ती काय करणार? वस्तू लांब अशी फेकून देणार. का? कारण ती अशी हे होते ना, असं स्प्रिंग कसं खालीवर होते, त्याचप्रमाणे ती स्प्रिंग ॲक्ट करत असते. ठीक आहे? हे त्यांनी सांगितलेलं आहे. तर ह्याचाच अर्थ आणि या एक्सपेरिमेंटचा अर्थ आपण काय लावू शकतो? याच एक्सपेरिमेंटचा अर्थ आपण हे सांगू शकतो, की द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ॲक्टिंग ऑन द बॉडी इज कॉल्ड द वेट ऑफ दॅट ऑब्जेक्ट. ठीक आहे? लेट्स गो. आता आपण बघूया व्हॉट वी हॅव द थिंग. फाइंड आउट डिस्कस आपल्याला सांगितलं ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑपरेट between the sun and the planet in the solar system. Because of these planets revolves around the sun. At the same time, the gravity is also operate between the planets and their satellites. Then why don't all the planets and satellites fall towards the sun? ठीक आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हे सांगितलेलं आहे. काय एक फाइंड आउट अँड डिस्कस सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये कसं असतं बेसिकली ते काय बोलतात, की जर एक आपला बघा सपोज की आपला सन आहे आणि सन समोर अर्थ आहे. राइट? आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सनची ग्रॅव्हिटेशनल फोर्स ही अर्थपेक्षा जास्त आहे. सनच्या ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा अर्थपेक्षा जास्त आहे. परंतु बघा अर्थ आपण बोलू शकतो. अर्थ हे कसले आहे? रोटेटमध्ये आहे. रोटेशन आहे ना. अर्थ काय होतं थांबलेली एकाच ठिकाणी? नो. अर्थ ही रोटेटमध्ये आहे आणि अर्थ ही रोटेट असल्या कारणामुळे काय होतंय? तर बघा इथं मी एक्सपेरिमेंट दाखवतो. अर्थ ही रोटेट असल्या कारणाने हा जो सनकडून येणारा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, हा तिला आपल्याकडे ओढत तर आहेच. नाही असं नाहीये. परंतु अर्थचा रोटेशन तिला पुढे ढकलत आहे आणि याच कारणामुळे हे सगळेजण काय होतात ते गोल फिरत आहे परंतु ते पुढे जात नाहीये. ज्याप्रमाणे आपण बघू शकतो एखादा गावाला तुम्ही बघितलं असेल किंवा एखादा जर सपोज आपण असं करूया, की एखादा एकदा फुगडी खेळताना बघा, फुगडी खेळताना आपण जर उभे असू, आपण एकाच जागी उभे असेल आणि आपला समोरचा जो व्यक्ती आहे फुगडी खेळताना, समोरचा व्यक्ती हा गोल फिरतोय. तर बघा, जो गोल फिरेल तर आपण तर स्तब्ध उभे राहू. परंतु तो गोल आपल्यासमोर फिरत राहतो. जोपर्यंत आपण हात सोडत नाही किंवा जोपर्यंत समोरचा व्यक्ती थांबत नाही, तोपर्यंत आपण गोल फिरत राहू. बरोबर आहे ना? गोल फिरत राहू. परंतु ज्यावेळेस तुम्ही तर ह्याचाच अर्थ आपण कसा लावू शकतो, की तुम्ही दोघं जे एकमेकांचे हात पकडलेले आहेत, तो काय आहे?
एक ग्रॅव्हिटेशनल फोर्सचं बाइंडिंग आहे. परंतु ह्याचं रोटेशन म्हणजे हा जो फिरत असला कारण म्हणजे कसं आपण बोलतो बेसिकली कोणी गावाला ते हे बघितलंय का, की बघा कसं एका एका मध्य ठिकाणी लाकूड बांधलेलं असतं आणि बैलाला एक रस्सी बांधली जाते आणि बैल हा गोल, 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 गोल फिरत राहतो, राइट? तर गोल, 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 गोल फिरत राहतो. तर तशाच प्रकारे कारण बघा, बैल काय करतो गोल, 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 गोल फिरत असतो आणि मध्ये एक लाकूड असतो. तर लाकूड हालतोय का आपल्या जागेवरून? नाही. परंतु बैल हा आपल्या जागेवरून हालत आहे. बैल हा आपल्या जागेवरून हालत आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपला अर्थ आणि सनचं पण होतं. भलेही अ, अ, भले भले वी कॅन से द सन इज ॲट द सेंटर पॉइंट आणि सनचे ग्रॅव्हिटेशनल फोर्स जास्त आहे. परंतु आपली अर्थ ही मूव्हमेंटमध्ये असल्या कारणाने काय होतं, भले ते आपल्याकडे ओढून घेतात आहे. भलेही आपले हे सॉरी भलेही आपली अर्थ हे सनकडे सॉरी मी तुम्हाला एक पुन्हा एकदा दाखवतो. ओके सॉरी. सी हे 2 गोळे पुन्हा समजून घ्या हे का होतं असं. तर हे आहे सन, आपला सन आणि ही आहे आपली अर्थ, आपला पृथ्वी माता. आणि अर्थ. तर सन काय करतं, सनची तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स जास्त आहे, ती तर आपल्याकडे ओढून घेतात. परंतु अर्थ ही मूव्हमेंटमध्ये असल्याकारणाने अर्थ ही मूव्हमेंटमध्ये असल्याकारणाने स्वतःभोवती गोल, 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 गोल आणि मूव्हमेंटमध्ये असल्याकारणाने रिव्हॉल्व करत असल्याने ही सरळ-सरळ तिच्या पाथने जात आहे. परंतु बघा, म्हणजे कसं होतंय, की हे भले एका हाताने एकमेकांना पकडलेले जातात, परंतु हे सरळ एका पाथवरती फिरत असल्याकारणाने सरळ एका पाथाने फिरत असल्याकारणाने आपण सनकडे जास्त अट्रॅक्ट होत नाही. म्हणजे सनकडे आपण जात नाही. तर तेच सेम फिनोमेना आपला सॅटेलाईट म्हणजे आपला अर्थचा सॅटेलाईट कोण आहे बरं? अर्थचा सॅटेलाईट मून आहे. तर मून आणि आपल्यामध्ये सुद्धा त्याच प्रमाणाची गोष्ट होत राहते. ठीक आहे. सो धिस इज द थिंग. धिस इज द एक्झाम्पल अँड दॅट इज व्हाय अवर अर्थ आणि किंवा दुसरे जे प्लॅनेट्स आहेत ते सूर्यामध्ये मिक्स होत नाही किंवा सूर्याकडे जाऊन आपटत नाही. कारण ते स्वतः सुद्धा रोटेशनमध्ये आहेत आणि प्लस आपण बोलतो स्वतः सुद्धा रोटेशनमध्ये आहे आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्सने ते बांधले जातात आहे. परंतु ते एका रोटेशनमध्ये आहेत. ठीक आहे. आता सपोज जसं आपण फुगडी खेळताना जर कोणीतरी आपला एखाद्याचा हात सोडला, तर बघा ते काय होऊ शकतं? तर काय होणार? तर ती जो दुसरा व्यक्ती आहे तो लांब जाऊन कुठेतरी जाऊन पडणार. बरोबर? जर हात सोडले तर बघा फॉर एक्झाम्पल आपण बघूया निधी आणि वेदिका दोघंही काय करतात ते फुगडी खेळतात आहे आणि निधी खूप जोरजोरात फिरत आहे आणि वेदिका काय करते, तिचा अचानक हात सोडते. तर निधी जाऊन काय करणार? निधी कुठे ना कुठे बिचारी पडेल. बरोबर ना? निधी कुठे ना कुठे बिचारी जाऊन गोल-गोल जाऊन किंवा लांब जाऊन पडेल. त्याचप्रमाणे असं असतं, जर आपला ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे इन केस जर आपला सनचा जर ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा संपला, तर आपण सुद्धा कुठेतरी दुसऱ्या एका प्लॅनेटकडे किंवा दुसऱ्या एका सनकडे फेकले जाऊ किंवा दुसऱ्या कोणत्यातरी जागी फेकले जाऊ शकतो. तर अशी गोष्ट आपल्यासोबत सुद्धा होऊ सकते. ठीक है? तर कळालं सगळ्यांना? आई होप सबको समझ में आ रहा है मैं क्या बोल रहा हूँ करके.